पहिल्यांदा शुभेच्छा आमचे डॉक्टर आणि ग्रामदेवता दामोदर मंदिराचे पुरोहित भूषण जोशी यांचा आज सत्कार करण्यात आला, गौरव करण्यात आला। त्यांच्या पत्नीचा आमचे दाभोळे मतदारसंघाच्या ऑफिसात मंत्री श्री मोहन बुद्रुक यांनी त्यांचा गौरव सन्मान केला। तो मी त्यांची शुभेच्छा देतो जोशी परिवाराला की अशी त्यांची सेवा लोकांसाठी घडू दे। आणि आमचे आमदार यांचं मन एवढा मोठा त्यांनी आज सिद्ध करून दाखवला की त्यांनी जेव्हा त्यांचा गौरव या न्यूजपेपरवरती आला की त्यांना सन्मान केला गेला तेव्हा त्यांनी विचार केला की तो ट्रॅव्हल करत होता सिडनीला, तेव्हा त्यांनी विचार केला की नेक्स्ट दिवशी त्यांचा सत्कार करायचा गौरव। सो त्यांनी तो विसर नसताना त्यांनी वेकेशनतून येऊन त्यांनी जो सन्मान त्याचा केला, मी खरंच आमच्या आमदार साहेबांचा कौतुक करतो। नमस्कार, श्री दामोदराला नमन। या ठिकाणी सरांनी जेव्हा आज सकाळीच सांगितलेलं होतं की तुमचा दोघांचाही आज सन्मान होणार आहे, खरं तर ही आमच्यासाठी, कारण आमच्या माणसाने दखल घेतलेली होती आणि आपल्या माणसांनी जेव्हा ही दखल घेतली तेव्हा तर खरंच खूप आनंद झालेला होता। कारण देश विदेशातून सुद्धा फोन आले, त्याच्यानंतर गोवेकरांचा शुभेच्छांचा वर्षाव झाला। पण अशा प्रकारचा हा कौतुक सोहळा प्रथमच सरांनी मोविन सरांनी या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि खरंच त्याचा खूप अभिमान वाटतो की म्हणजे आपल्या कार्याची दखल घेणारे सुद्धा समाजात आपल्या कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत आणि अशा प्रकारची दखल घेणं खरंच माझ्यासाठी तरी खूप आनंदाची गोष्ट। आम्हाला खूप आनंद आहे दोघांनाही की विचारात विचार करून आणि घेऊन आमदार मोविन सरांनी जे काय दखल घेतली आहे आणि आज इथे जो काही सन्मान आमचा दोघांचा केलेला आहे, मला माझ्या क्षेत्रात आणि तिला आपल्या क्षेत्रात त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि सगळ्या वास्कोवासियांनाच नव्हे संबंध गोवेकरांना आनंद झालेला आहे। शुभेच्छांचा वर्षाव भरपूर झाला आमच्यावर आणि हा जो काही कार्यक्रम इथे केला त्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं। आणि मी प्रथम देव दामोदर ग्रामदेव यांना जे काही आभार मानतो देवा दामोदराचे, आणि आमचं जो काही वडिलोपार्जित जे काही क्षेत्र चालू आहे त्या सगळ्या वयस्करांनाही मी ते काय वंदन करतो। भूषण गोविंद जोशी तशीच त्याची घरकान डॉक्टर आमचे ज्योती जोशी, खरे मनापासून आमकां सगळ्यांक खूप खूप आनंद जाले। एक डॉक्टरेट मेळप म्हणल्यार ऑनररी डॉक्टरेट म्हणजे आता ताका आमकां डॉक्टर म्हणचे पडले। अभिमान इतलो आमकां सगळ्यांक भोगलो कित्याक इतली सेवा तेजे 4 जनरेशनान दामबाबाची करीत आयिल्ले आसा। आणि याज्ञिकी पुरोहित म्हूण ते जेन्ना काम करता आदी पुसान कशें चलतले ते रीत रिवाज पालन करून देवाची पद्धतशीर सेवा कशी करपा जाय ते करीत आयिल्ले आसा। आमकां सगळ्या वास्कोकारांक खबर आसा, पूण जेन्ना ताका डॉक्टरेट दिली खरें रेकग्निशन एक अमेरिकन युनिवर्सिटी जी पॉंडिचेरी तेंचे हें आसा थिंगासून रेकग्नायज जावप म्हणल्यार खऱ्यांनी एक व्हडलें काम तेणें केल्लें आसा।